Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. एक बातमी मिळाली होती. त्या बातमीची खातरजमा करण्यासाठी गुन्हे अन्वेषण टीम तिथं आली होती. तीन इसम एक स्विफ्ट कार व एक मोटरसायकल याच्यासह ताब्यात घेतलेला आहे. सदर इसमांकडून पिशवीमध्ये 5 किलो 232 ग्रॅम वजनाची व्हेल माशाची उलटी मिळालेली आहे, ज्याची किंमत साधारणपणे 5,32,20,000 रुपये होऊ शकते. आता व्हेल मासा जो आहे ते वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972चे शेड्यूल असतात. त्या शेड्यूलमध्ये हा 1 नंबरचा प्राणी आणि त्याचा कुठलाही भाग किंवा तो प्राणी अनाधिकृत बाळगणं, त्याचा व्यापार करणं हे वेगवेगळ्या कलमाखाली तो गुन्हा ठरतो. ती व्हेल माशाचीच उलटी आहे त्याची खातरजमा माननीय DFO साहेब श्री नारनौर साहेबांनी केलेली आहे. व्हेल माशाची उलटी बाळगणे, त्याची वाहतूक करणे हा गुन्हा आहे. गोवा येथील आहेत ती काही जण. काय नाव आहे त्यात एक कॉन्स्टिनो फर्नांडिस आहे, एक जिजू पेरिस आहे आणि तनिष राऊत म्हणून आहे. गोव्याचे राहणारे आहेत. आज त्यांना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कुडाळ यांच्या समक्ष रिमांड रिपोर्ट हजर केला असता त्यांना दिनांक 15/12/2021 रोजी पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेली आहे आणि त्यांच्याकडे पोलीस कस्टडीमध्ये त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी करून त्यांनी कुठून आणले किंवा त्यांचं आणखीन काय त्यांना कोणी साथीदार होते का याबद्दल देखील तपास करणार.